नमस्कार, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत। सबस्क्राइब केलं नसेल तर जरूर सबस्क्राइब करा आणि त्याचबरोबर व्हिडिओज आवडले तर लाईक आणि कमेंटही करू शकता। तर आजची रेसिपी आहे तवा मसाला पाव। येस, म्हणजे काय होतं ना, बऱ्याचदा पाव शिल्लक राहतो, ब्रेड शिल्लक राहतो आणि जर उपमा करायचा म्हणलं तर अगदी प्रामाणिकपणे सांगायचं तर त्याचा उपमा करायला तेल खूप खातं। तेल जर जास्त घातलं तरच तो जरासा खमंग किंवा खाण्यासारखा होतो। म्हणून मग आपण इथे काय करतोय, कमीत कमी तेलात बनवतोय, थोडा पौष्टिक बनवायचा प्रयत्न करतोय, पण तेवढाच तो मस्त खमंग आणि चमचमीत होतो याची गॅरंटी मी देते। प्रिय मित्र आणि मैत्रिणींनो, मधुराज रेसिपी आवडतात ना, मग चॅनल सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा। खूप खूप धन्यवाद आणि शुभेच्छा। तर हा मसाला पाव बनवण्यासाठी सगळ्यात आधी काय करायचं, 4 ब्रेडच्या इथे स्लाइस घेतल्यात मी। या स्लाइस मोठ्या मोठ्या स्क्वेअर पीसमध्ये कट करून घ्यायच्या। तुम्हाला हवं तर तुम्ही कडा काढून घेऊ शकता, पण मी शक्यतो नाही काढत, कडा सकटच मी ते स्क्वेअर शेपमध्ये कट करून घेते। सगळ्यात आधी 2 चमचे तेल घालायचं पॅनमध्ये आणि व्यवस्थित गरम करून घ्यायचं। तेल व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालायचं। फोडणी खमंग बसली पाहिजे, जिरं मस्त फुललं पाहिजे, गडबड करायची नाही, कारण त्या फोडणीचा खमंगपणा त्या पदार्थामध्ये उतरतो, त्यामुळे फोडणी खमंग बसली पाहिजे। जिरं छान फुललं की मग त्यामध्ये 1 कप बारीक चिरलेला कांदा घालायचा। कांदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा, परतून घ्यायचा आणि हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा। कांदा परतून झाला की त्यामध्ये 1 टोमॅटो घालायचं, बारीक चिरलेला। टोमॅटो बरोबरच 1 अर्धी ढोबळी मिरची बारीक चिरून, व्यवस्थित बारीक चिरलेली ढोबळी मिरची यामध्ये घालायची, मिक्स करायचं आणि 2 ते 3 मिनिट आणखी हे सगळे जिन्नस परतून घ्यायचे। आता कांदा, टोमॅटो, ढोबळी मिरची परतून झाली की सगळ्यात आधी त्यामध्ये 1 चमचा बटर घालायचं। बटर घालणं गरजेचं आहे, यामुळे मसाला पावला ती जी चव आहे किंवा एक फ्लेवर आहे तो वेगळाच येतो, त्यामुळे 1 चमचा बटर बनता आहे, नक्की घाला, स्किप नका करू, कंटाळा नका करू। बटर घातल्यानंतर 1 चमचा पावभाजी मसाला घालायचा। पावभाजी मसाल्याची चव खूप छान उतरते या मसाला पावमध्ये। कुठल्याही ब्रँडचा वापरा, पण पावभाजी मसाला वापरा। नंतर अर्थातच चवीपुरतं लाल तिखट, मी रंगासाठी बेडगी मिरची वापरते, तुम्ही कुठलीही वापरू शकता। थोडंसं मीठ घालायचं चवीपुरतं, मिक्स करायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि 2 ते 3 मिनिट हा मसाला व्यवस्थित भाजून घ्यायचा, परतून घ्यायचा। मधुराज रेसिपी मसाले कॉन्टेस्टमध्ये भाग घेण्यासाठी मसाले अमेझॉनवरून ऑर्डर करा। मसाले कसे ऑर्डर करायचे याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे। मसाले ऑर्डर केले की ऑर्डर नंबर madhurajrecipe@gmail.com वर कळवा आणि जिंका भरघोस बक्षिसं। आता काय होतं ना, हा जो मसाला आहे हा सुका आहे। आत्ता जर आपण यामध्ये पाव घातला, ब्रेड घातला, त्याचे तुकडे घातले तर मग काय होतं, मसाला एकीकडे जातो आणि ब्रेड एकीकडे जातो। तर ते टाळण्यासाठी काय करायचं, ते टाळण्यासाठी हा जो मसाला भाज्या परतून झाला की यामध्ये 1 3 ते 4 चमचे पाणी घालायचं, मिक्स करायचं आणि 1 2 ते 3 मिनिट हा मसाला व्यवस्थित शिजवून घ्यायचा, म्हणजे त्याला ओलसरपणा, ग्रेव्ही येते थोडीशी। मसाला 1 2 ते 3 मिनिट व्यवस्थित शिजवून झाला की जे ब्रेडचे तुकडे जे आपण आधी करून घेतले होते, ते ब्रेडचे तुकडे त्यामध्ये घालायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, परतून घ्यायचं। ब्रेडलाही छान क्रिस्प येतो आणि ॲट द सेम टाईम मसाल्यांचं कोटिंगही भन्नाट येतं, त्यामुळे 1 4 ते 5 मिनिट कंटाळा नका करू, परतून घ्या आणि असं मस्त खमंगपणे परतून घेतलं, हलकासा क्रिस्प आला पावला की यामध्ये भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि मिक्स करायचं आणि मस्त असा चमचमीत गरमागरम मसाला पाव आपला इथे बनवून तयार आहे।